नमस्कार, रेस्टॉरंट रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुम्हाला झटपट मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे। तर इथे मी ऑरेंज फ्लेवरमध्ये हे मोदक बनवणार आहे। तर अगदी 10 मिनिटात हे मोदक आपले तयार होतात। तर हे मोदक खाऊन घरातले तुमच्यावर अगदी खूप खुश होणार आहेत आणि तुम्हाला छान छान असे ब्लेसिंग देणार आहेत। तर हे मोदक मी बनवणार आहे। बनवल्यानंतर तुमची स्तुती करताना कोणी सुद्धा थांबणार नाही। तर हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा। तर मी इथे ट्रीट हा बिस्किटचा पुडा घेतलेला आहे आणि गुड डे घेतलेला आहे। तर हा ट्रीट बिस्किट पुडा आहे तो क्रीम मध्ये आहे। तर हा ऑरेंज फ्लेवर आहे त्याचं आणि गुड डे आहे। तर हे आपण प्रथम कट करून घेऊ आणि मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बिस्किट काढून घेते आणि त्याच्या आतली क्रीम ही मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे। तर सर्व बिस्किटांच्या क्रीम मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे। तर अशा चाकूच्या साहाय्याने आपण हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे। तर चाकूच्या साहाय्याने लगेच पटकन अशी ही क्रीम निघून जाते। तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ही क्रीम काढून घ्या। तर त्यानंतर मी गुड डेचे 5 बिस्किट घेतलेले आहेत आणि ही मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे। क्रीम बाजूला ठेवणार आहे आणि हे बिस्किटचे तुकडे करून आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून अगदी त्याची पावडर करून घ्यायची आहे। जरा सुद्धा त्यामध्ये बिस्किटचा कण राहिला नाही पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला याची छान अशी पावडर करून घ्यायची आहे। तर आता मी बिस्किटांची पावडर करून घेतलेली आहे आणि इथे मी शाईचं दूध घेतलेलं आहे। तर ते मी 2 चमचे घालत आहे। तुमच्याकडे फक्त शाई असेल तर ती सुद्धा तुम्ही वापरू शकता, त्याने सुद्धा छान असा मऊ आणि लुसलुशीतपणा येतो। तर ही बिस्किटची जी पावडर आहे ती आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे, त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने तुम्ही हाताच्या साहाय्याने त्याचा गोळा तयार करून घ्या। तुम्ही पाहू शकता मी कसं हा गोळा तयार करत आहे। तर तुम्हाला अगदी जास्त दूध घालायचं नाही, फक्त 2 चमचे दूध घालायचं आहे। जर लागलं तर अजून घ्यायचं आहे। तर मी अजून 1 चमचा इथे दूध घालत आहे। तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बिस्किटचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि अशा हाताच्या साहाय्याने ते पिठासारखं आपण मळून घ्यायचं आहे। तर अशा पद्धतीने हा आपला गोळा तयार आहे। हाताने तुम्ही असं छान असा मऊ करून घ्या आणि त्यानंतर मी इथे क्रीम घेतलेली आहे। त्यामध्ये आपल्याला आता हे खोबरं जे खिसलेलं खोबरं असतं ते मी घेतलेलं आहे। इथे मी 2-3 चमचे हे खोबऱ्याचं सारण वापरत आहे। तर हे मोदक तुमच्या मुलांना खूप आवडतील, तुम्ही नक्की ट्राय करून बघा। अगदी युनिक असे हे मोदक आहेत। तर मी इथे दूध पावडर सुद्धा घेत आहे। तर तुमच्याकडे दूध पावडर नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, ती ऑप्शनल आहे। तर त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही 1 चमचाभर फक्त दूध वापरू शकता किंवा शाई वापरू शकता त्यामध्ये। तर इथे मी थोडंसं दूध सुद्धा घेत आहे। दूध आपल्याला जास्त घालायचं नाही, जेणेकरून ते पातळ होईल। तर क्रीम आपली कशी पातळ असते त्यासाठी दूध जास्त घालायचं नाही, अगदी थोडं घालायचं आहे। तर जरी पातळ झालं तरी त्याच्यावरती तुम्ही अजून दूध पावडर घालू शकता। तर अशा पद्धतीने क्रीम सुद्धा आपल्याला छान असा गोळा क्रीमचा तयार करून घ्यायचा आहे। तर इथे क्रीमचा सुद्धा मी गोळा तयार करून घेतलेला आहे आणि आता आपण मोदक बनवायला सुरुवात करू। आणि इथं मी थोडंसं एका प्लेटमध्ये तूप सुद्धा घेतलेलं आहे। तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा घेऊ शकता। तर मोदकाच्या साच्याला तूप लावून घेते। तर सर्व बाजूनी आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने तुम्ही तिन्ही बाजूंना तूप लावून घ्या। तर अशा पद्धतीने सर्व साच्याला तूप लावून झालेलं आहे। तर अंदाज घेऊन गोळी करून घ्या।
तुम्हाला आता समजेल कसं किती आणि सोप्या पद्धतीने मोदक बनवण्याची ही मॅजिक. तर इथे या साच्याला हा गोळा ठेवला आणि बोटाने त्यात होल पाडून घेतले. तर मला वाटतं थोडासा हा गोळा आपल्याला कमी पडतोय. तर त्या गोळ्याला बोटाने सर्व बाजूस फिट करून घ्यायचे, जेणेकरून मोदकाची डिझाईन त्यावरती उठेल. आता त्यामध्ये आपण अजून थोडासा गोळा ॲड करून घेणार आहेत. आपल्याला आधीचा गोळा थोडासा कमी पडलेला आहे, त्यासाठी मी अजून थोडासा गोळा त्यामध्ये ॲड करून सर्व बाजूंना फिट करून घेते, जेणेकरून मोदकाची डिझाईन ह्या सर्व गोळ्याला उठेल. तर अशा प्रकारे आपल्याला मोठा असा छेद करून त्यामध्ये क्रीम भरायची आहे. तर ही क्रीमसुद्धा अगदी तशीच गोळी करून भरून घ्यायची. तर ती क्रीम वरच्या बाजूपर्यंत नाही भरायची, नाहीतर त्यातून बाहेर पडेल. आता त्यावरती बिस्किटचा थोडासा गोळा घ्या आणि त्यावरती चिकटवून टाका. तर अशा पद्धतीने मी बाजूला आलेलं जे सारण आहे बिस्किटचं ते सुद्धा मी त्याच्यावरती चिकटवून देते. तर अशा पद्धतीने आपल्याला छान असं भरून घ्यायचं आहे आणि थोडासा फिनिशिंग द्यायचं आहे, जेणेकरून ते आकर्षक वाटेल. तर तुम्ही पाहू शकता खूप छान असं आपल्या हे मोदकाचं सारण भरून झालेलं आहे. आता हा आपला मोदक तयार आहे. तर तुम्ही इथे आता पाहू शकताय हा मोदक आपल्याला कशा पद्धतीने दिसणार आहे तो. तर तुम्ही हा मोदक काढताना वरच्या बाजूला धरू नका, खालच्या बाजूला हाताच्या साहाय्याने फक्त ओढून घ्या. हा मोदक वरच्या बाजूला धरले तर त्याला थोडासा वेगळाच आकार येईल. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा हा मोदक क्यूट असा तयार झालेला आहे. खूप भन्नाट असा हा मोदक दिसतोय. तर मी आता दुसरा सुद्धा मोदक तुम्हाला करून दाखवते. तर तशाच पद्धतीने आपण साच्याला तूप लावून हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर हे मोदक बनवताना तुमच्या हाताला थोडंसं बिस्किट चिकटेल, तर काही प्रॉब्लेम नाही एवढा. तर अशा पद्धतीने हा आपण मोदक तयार करून घेतलेला आहे. तर हा सुद्धा मोदक मी तुम्हाला छान असा खोलून दाखवते, तर तुम्ही पाहू शकता. तर बघा हा मोदक सुद्धा किती क्यूट असा तयार झालेला आहे. तर अगदी फक्त नाजूक हाताने आपल्याला हा मोदक काढून घ्यायचा आहे साच्यातून. खूप छान आणि सुंदर असा हा मोदक दिसतोय. तर मुलांना हे मोदक खूप आवडतील. तुम्ही नक्की हे मोदक ट्राय करून बघा. तर अशाच पद्धतीचे मी आणखी नवीन प्रकारचे मोदक मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून वेळोवेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील आणि माझे नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. तर किती मस्त असे हे आपले ऑरेंज फ्लेवरमध्ये मोदक तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि रेस्टॉरंट रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर किती भन्नाट असे हे मोदक आपले तयार झालेले आहेत. मी तुम्हाला कट करून दाखवते. तर याचा वरचा रंग वेगळा दिसेल आणि आतला रंग तुम्हाला थोडासा वेगळा दिसेल. तर किती छान आणि सुंदर असे डेकोरेशनला सुद्धा हे मोदक खूप मस्त वाटतात. तर गणपतीच्या पुढे हे मोदक बनवून तुम्ही डेकोरेशनसाठी ठेवू शकता. तुमच्या घरातल्यांना सुद्धा हे मोदक खूप आवडतील. थँक यू व्ह्यूअर्स फॉर वॉचिंग माय व्हिडिओज.